हॅलो गाईज, मी प्रणाली पाटील केक हाऊस 2204 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण कस्टमाइज केक पाहणार आहोत. म्हणजे फक्त माझ्या कस्टमर ज्या आहेत त्यांच्या कझिनसाठी हा केक आहे. तर त्याला चांगला जॉब लागला आहे म्हणून कॉंग्रॅच्युलेशनसाठी फक्त एक हा केक आहे. तर चला पाहूयात की या केकची डिझाईन मी कशी करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.